आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील अपक्ष उमेदवार मंगेश तळवणेकर यांनी आज बांधावर जात आपल्या प्रचाराला सुरुवात केली। कारोडे येथील शेतात काम करत असलेल्या शेतकरी महिला भगिनीशी त्यांनी संवाद साधला। कारोड्या गावातून तुमचं प्रतिनिधी म्हणून आता जिल्हा परिषदेचे उपवास आहे। माका ह्याच्यापूर्वी खूप सांभाळल्या, 3 वेळा सरपंच केल्या, जिल्हा परिषद पाटील आहेत, सभापती केल्यात। आता तुमचा आशीर्वाद घेऊन मी इलोय, माका फक्त आशीर्वाद द्या। असलेली सगळी कामं तुमची काय असत तितकी जमती तितकी करतोय। हा शाबास, बस इतकेच वळत चला, इतके चांगले तरी खुश झालात।